नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. लेसन नंबर 6 फॅक्टरायझेशन ऑफ अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स. यामध्ये पहिल्यांदा फॅक्टर्स ऑफ अ क्वाड्रॅटिक ट्रायनोमियल. आता पहिल्यांदा क्वाड्रॅटिक ट्रायनोमियल म्हणजे काय त्याची डेफिनेशन बघूयात. अन एक्सप्रेशन ऑफ द फॉर्म ax² - bx + c इज कॉल्ड अ क्वाड्रॅटिक ट्रायनोमियल. म्हणजे ज्या ट्रायनोमियलमध्ये एक टर्म हा ची व्हेरिएबल ही स्क्वेअर असेल त्याला काय म्हणतात, क्वाड्रॅटिक ट्रायनोमियल. आता त्याचं आपण फॅक्टरायझेशन म्हणजे त्याचे अवयव आपण पाडणार आहोत. तर याची काही उदाहरणे आपण बघूयात. पहिलं उदाहरण 2x² + 10x + 12. 2x² + 10x + 12. तर पहिल्यांदा काय करायचं आहे, आपण जो x² टर्म असेल, जी स्क्वेअर टर्म असेल त्याचा कोइफिशियंट आणि जो कॉन्स्टंट असेल त्याचा कोइफिशियंट यांचा मल्टिप्लिकेशन करायचं आहे. म्हणजे ती जी स्क्वेअर टर्म जी आहे 2x² याचं कोइफिशियंट आहे 2 आणि कॉन्स्टंट टर्म आहे 12 याचं मल्टिप्लिकेशन 12 × 2 = 24. आता 24चे आपल्याला फॅक्टर्स काढायचे आहेत आणि आपल्याला असे फॅक्टर्स हवेत की त्यांची ॲडिशन हे जे लास्ट 12चं साईन काय आहे इथे प्लस, म्हणजे ॲडिशन ही 10x आली पाहिजेत. आता याचे फॅक्टर्स कसे पाडायचे तुम्ही अगोदर शिकलेले आहात. जसं 24चं जर घेतलं तर 1 × 24 = 24. म्हणजे 1 आणि 24 एक फॅक्टर्सची पेअर झाली. 2 × 12 = 24. याच्यामध्ये 2 आणि 12 ही एक टर्म झाली. 3 × 8 24. म्हणजे 3 and 8 ही एक पेअर काय झाली, याच्यामध्ये यांची फॅक्टर्स झाली. आपल्याला अशी फॅक्टर्सची पेअर पाहिजे की ज्याची ॲडिशन ही 10 आली पाहिजे. देन 5 आणि 4 4 × 6 4 × 6 = 24. आता 4 and 6 हे जे फॅक्टर्स आहेत याची ॲडिशन किती येते 10, म्हणजे मिडल टर्म इतकी. मग आता प्रत्येक वेळेस हे पूर्ण लिहायची गरज नाही, हे डायरेक्ट तुम्ही हे जरी घेतलं तरीसुद्धा चालेल. डायरेक्ट असे फॅक्टर काढले ओरली तरीसुद्धा चालेल. ओरल येत नसेल तर मग आपण एक एक फॅक्टर्स घ्यायचे आणि नंतर जो इथं आपल्याला आवश्यक असेल ती इथली पेअर घ्यायची. इथं 4 and 6 4 and 6. आता इथं व्हेरिएबल काय आहे x. याला काय लिहिलो आपण 4x + 6x = 10x. 4x + 6x = 10x. आता मग इथे बघा 2x² प्लस ह्या 10xला काय लिहायचं आहे 4x + 6x या फॉर्मॅटमध्ये. 4x + 6x + 12. आता याच्या पेअर वाढायच्या. ही एक पेअर झाली आणि ही एक पेअर झाली. आता पहिल्या पेअरमध्ये 2x² + 4x मध्ये काय कॉमन आहे, इथं लगेच आपल्याला लक्षात आहे की x हा एक कॉमन आहे आणि 2 याचा फॅक्टर 2 आणि फॅक्टर 2 × 2 म्हणजे 2 हा एक फॅक्टर इथं कॉमन आहे. मग 2 आणि x हे कॉमन फॅक्टर्स अगोदर लिहिले इन ब्रॅकेट. आता ह्या कॉमन फॅक्टरनी ह्या दोन्ही टर्मला डिव्हाइड करायचं आहे. म्हणजे 2x² / 2x + 4x / 2x प्लस आता ह्यामध्ये 6x + 12 याच्यामध्ये याचा कॉमन फॅक्टर्स काय येतो तर तो येतो 6. कॉमन फॅक्टर काय येतो 6. मग ह्या 6नं ह्या दोन्ही टर्मला काय करायचं डिव्हाइड करायचं. 6x / 6 + 12 / 6 = हे 2x. आता इथे बघा हे 2 आणि हे 2 कॅन्सल झाले. हे x² / x म्हणजे इथे एक x मायनस झालं म्हणजे काय असेल इथं फक्त येईल x प्लस हे x आणि हे x कॅन्सल झाले. 2 × 1 = 2 2 × 2 = 4 म्हणजे +2 प्लस 6 इन ब्रॅकेट. हे 6 × 1 = 6 हे कॅन्सल झालं इथं आलं 6 प्लस 6 × 1 = 6 6 × 2 = 12. 6 × 1 = 6 6 × 2 =
12. आता इथं ही एक बायनोमियल आली, यांचे फॅक्टर काय आहे 2x आणि x+2 आणि 6 आणि x+2. म्हणजे x+2 हा फॅक्टर काय आहे दोघांमध्ये कॉमन आहे. मग इथं घेतला x+2 इन सेकंड ब्रॅकेट. मग ह्या x+2नं याला डिव्हाइड केलं तर काय उरेल या ठिकाणी 2x आणि x+2नं या टर्मला डिव्हाइड केलं तर काय उरेल या ठिकाणी +6. देअरफॉर 2x² plus 10x plus 12 equals to x+2 and 2x plus 6. हे याचे दोन फॅक्टर्स आले. आणखी काय उदाहरण आपण बघूयात. एक्झाम्पल नंबर 2. आता एक निगेटिव्ह घेऊयात. 2x² plus 5x minus 18. 2x² plus 5x minus 18. आता या ठिकाणी परत जी स्क्वेअर टर्म असेल त्याचा कोइफिशियंट 2 आणि कॉन्स्टंट जे आहे -18. याचा मल्टिप्लिकेशन किती होतो -36. ओके. आता आपल्याला -36 -36चे असे फॅक्टर्स घ्यायचे आहेत. आता अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये इथे प्लस होतं म्हणून पण असे फॅक्टर्स घेतले की ज्याची ॲडिशन ही मिडल टर्म इतकी येईल. आता याच्यामध्ये लास्ट टर्म ही मायनस आहे. मग असे फॅक्टर्स घ्यायचे आहेत की त्याची मायनस म्हणजे सबट्रॅक्शन ही मिडल टर्म इतकी आली पाहिजे. ते सबट्रॅक्शन ही मिडल टर्म इतकी आली पाहिजे. तर मग असे कोणते फॅक्टर्स येतील की जे सबट्रॅक्शन ही मिडल टर्म असेल. तर पूर्ण फॅक्टर काढा किंवा तुम्ही आता डायरेक्ट फॅक्टर्स जर काढू शकत असाल तर डायरेक्ट 9 × 4 36. म्हणजे 9 and 4 याचा मल्टिप्लिकेशन किती येतो 36 आणि 9 आणि 4 यांची सबट्रॅक्शन किती येते आपल्याला जी मिडल टर्म पाहिजे 5 तितकी येते. मग इथे लिहिलं तुम्ही 9 and 4. आता इथे आपल्याला साईन द्यायचे आहेत ह्या फॅक्टर्सला. तर इथली जी मिडल टर्म आहे ते साईन याचा जो बिगर नंबर असेल त्याला ते द्यायचं आणि स्मॉलर नंबरला त्याच्या अपोजिट साईन. म्हणजे 9ला कोणतं साईन असेल प्लस आणि 4ला काय असेल मायनस. आता बघा 9x minus 4x equals to 5x. मग आता आपण इथेच लिहूयात 2x² plus 9x minus 4x minus 18. आता परत दोन पेअर घेतल्या ह्याला. आता 2x² plus 9x याच्यामध्ये कॉमन फॅक्टर कोणता येतो आहे कोएफिशियंटमध्ये कॉमन येत नाही. व्हेरिएबलमध्ये काय असेल x. करेक्ट. आता ह्या एक्सनी काय करणार या दोन्ही टर्मला डिव्हाइड करायचं आहे. म्हणजे 2x² डिवायडेड बाय x प्लस 9x डिवायडेड बाय x मायनस. आता 4x अँड 18 याच्यामध्ये कॉमन फॅक्टर काय असेल तो असेल 2. तो काय असेल 2. मग इथला आपण 2 घेतला इन ब्रॅकेट. आता ब्रॅकेटच्या बाहेर जर निगेटिव्ह साईन असेल तर त्याच्या आतमध्ये जी साईन असेल ते आपण काय करतो चेंज करतो. म्हणजे ते हे निगेटिव्ह इथं काय होईल पॉझिटिव्ह आणि हे निगेटिव्ह या ठिकाणी काय होईल पॉझिटिव्ह. मग इथे 4x जो कॉमन फॅक्टर घेतला त्याने इथे डिवाइड करायचं आणि प्लस 18 डिवायडेड बाय 2 18/2. आता बघूयात पुढे इक्वल्स टू x. तर इथे हे इथं 2x² इथं 2x आहे तिथं 1 हा इथं कॅन्सल आहे इथला 1 राहील. म्हणजे ते काय असेल 2x प्लस हे x आणि x कॅन्सल आहे म्हणजे इथं काय असेल 9 मायनस 2. आता 2 1 जा 2 2 2 जा 4 म्हणजे काय असेल 2x प्लस 2 1 जा 2 2 9 जा 18 या ठिकाणी काय असेल 9 इक्वल्स टू. आता याच्यामध्ये 2x प्लस 9 2x प्लस 9 ही काय झाली कॉमन फॅक्टर्स दोन्हीकडे आहे. मग हा कॉमन फॅक्टर परत वेगळा काढला 2x प्लस 9 इन ब्रॅकेट 2x प्लस 9ला 9ने याला डिवाइड केलं तर खाली काय असेल इथे उरेल x आणि याला डिवाइड केलं तर काय उरेल -2. बघ देअरफॉर 2x² प्लस 5x
मायनस 18 इक्वल्स टू, याचे फॅक्टर काय आले मग 2x प्लस 9 अँड x मायनस 2, याचे 2 फॅक्टर आले. आणि आणखीन एक उदाहरण आपण बघूयात. पुढचं उदाहरण नंबर 3. एक्झाम्पल नंबर 3. 3m² मायनस m मायनस 10. इथं आपण काय आता जी स्क्वेअर टर्म आहे त्याचा कोइफिशियंट आणि कॉन्स्टंट याचा मल्टिप्लिकेशन केला, तो आला 3 इंटू मायनस 10 इक्वल्स टू मायनस 30. ठीक आहे. आता हे मायनस 30. आता आपल्याला पहिल्यांदा याचे फॅक्टर असे 2 फॅक्टर्स घ्यायचे आहेत की त्याची सबट्रॅक्शन ही मिडल टर्म इतकी आली पाहिजे. आता मिडल टर्म इथे काय आहे m आणि याचा कोइफिशियंट काय आहे इथे दिलेलं नाही, म्हणजे या ठिकाणी कोइफिशियंट काय असतो याचा 1. म्हणजे 30चे असे 2 फॅक्टर्स काढायचे आहेत की जे सबट्रॅक्शन ही 1 पाहिजे. मग ते कोणते असतील 5 6, म्हणजे 5 6 जा 30, 5 6 जा 30. मग आता परत याचे आपल्याला साईन काय असतील अपोजिट्स वेगवेगळे साईन असतील. आणि हे जे साईन आहे या मिडल टर्मचं हे कोणत्या फॅक्टरला असेल जो बिगर असेल तो, म्हणजे हा 6ला इथे निगेटिव्ह असेल आणि काय असेल इथे पॉझिटिव्ह. म्हणजे 5x मायनस 6, इथं 5 काय व्हेरिएबल m आहे, 5m मायनस 6m इक्वल्स टू मायनस 1m, मायनस 1m. आता इथे बघूयात 3m² प्लस 5m मायनस 6m मायनस 10, मायनस 10. आता याचे ग्रुप केले, इथे 3m² प्लस 5m याच्यामध्ये काय कॉमन येतो m, पण जो कॉमन फॅक्टर काढला त्यांनी काय केलं ह्या दोघांना डिवाइड करायचं आहे. 3m² डिवायडेड बाय m प्लस 5m डिवायडेड बाय m मायनस, आता 6m मायनस 10 याच्यामध्ये कॉमन फॅक्टर्स काय येतो आहे तर तो येतो आहे 2. काय येतो आहे तो 2. तर इथं आपण ब्रॅकेटच्या बाहेर मायनसचं साईन आहे, म्हणजे साईन काय होतील चेंज होतील. आणि हा जो कॉमन फॅक्टर काढला त्यांनी काय करायचं आहे दोघांना डिव्हाइड करायचं आहे. म्हणजे 6m डिवायडेड बाय 2 हे काय होईल इथे प्लस 10 डिवायडेड बाय 2 m इन ब्रॅकेट. इथं 3m², इथं एक m आहे, इथं 1, म्हणजे काय आलं असं या ठिकाणी 3m प्लस m कॅन्सल झालं, इथं आलं 5 मायनस 2, 2 1 जा 2, 2 3 जा 3m प्लस 2 1 जा 2, 2 5 जा 10, इथं आलं 5. ठीक आहे. आता हे परत इथं 2 टर्म झाल्या, याच्यामध्ये 3m प्लस 5 हा फॅक्टर कॉमन आहे, देअरफॉर 3m प्लस 5 हा फॅक्टर कॉमन काढला आणि या कॉमन फॅक्टरने याला डिव्हाइड केलं तर या ठिकाणी काय उरेल फक्त m, आणि याच फॅक्टरने याला डिव्हाइड केलं तर या ठिकाणी काय उरेल मायनस 2. देअरफॉर 3m² मायनस m मायनस 10 इक्वल्स टू 3m प्लस 5m मायनस 2. या प्रकारे आपल्याला क्वाड्रॅटिक ट्रायनोमियलचे फॅक्टर्स काढता येतात.